श्री रंगनाथ स्वामी कृत श्री गुरुगीता। श्री गणेशाय नमः। श्री रंगमूर्तये नमः। श्री गुरुभ्यो नमः। ओम नमो जी सद्गुरु परब्रह्म। तू निर्विकल्प कल्पद्रुम, हर हृदय विश्राम धाम। निज मूर्ती राम तू स्वये, तुझा अनुग्रह जया घडे। तया नाही काही साकडे, दर्शने मोक्ष द्वार उघडे। तुझे नी पडिपाडे तूची तू, कोणे एके दिवशी। श्री सदाशिव कैलासी, ध्यानस्थ असे तो मानसी। पुसे तयासी पार्वती, जय जयादी परात्परा। जगद्गुरु कर्पूर गौरा, गुरु दीक्षा निर्विकारा। श्री शंकरा मज देई, कवणे मार्गे जी स्वामी। जीव ब्रह्म रूप होती ते मी, पुसतसे तरी सांगिजे तुम्ही। अंतर्यामी कळे ऐसे, कृपा करावी अनाथ नाथा। म्हणोनी चरणी ठेविला माथा, नासोनिया भवव्यथा। कैवल्य पंथा मज दावी, ईश्वर म्हणे वो देवी। तुझी आवडी माते वदवी, लोकोपकारक प्रश्न पूर्वी। देवी दानवी जो न केला, तरी दुर्लभ या त्रिभुवनात। ते तू ऐके वो सुनिश्चित, सद्गुरु ब्रह्म सदोदित। सत्य सत्य व्रत तपसाधना, भवबंध मोचना न पावती। शैव शाक्त आगमादिके, अनेक मते अपभ्रंशके। समस्त जीवा भ्रांतिदायके, मोक्ष प्रापके नव्हतीच। जया चाड पराभक्ती, तेणे सद्गुरु सेवावा एकांती। गुरु तत्व न जाणती, मूढमती जन कोणी। होनी निसंशय, सेवावे सद्गुरु पाय। भवसिंधू तरणोपाय, तत्काळ होय जड जीवा। गूढ अविद्या जगन्माय, अज्ञान संवारित जीवाया। मोहांधकार गुरुसूर्या, सन्मुख यावया मुख कैचे। जीव ब्रह्मत्व त्याची कृपा, होती निर्सोनी सर्व पापा। सद्गुरु स्वयं प्रकाश दीपा, शरण निर्विकल्पा रिघावे। सर्व तीर्थांचे माहेर, सद्गुरु चरण तीर्थ निरंतर। सद्भावे सच्चिच्छ नर, सेविता परपार पावले। शोषण पाप पंकांचे, ज्ञान तेज करी साचे। वंदिता चरण तीर्थ सद्गुरुचे, भवाब्दीचे भय काय। अज्ञान मूल हरण, जन्म कर्म निवारण। ज्ञान सिद्धीचे कारण, गुरु चरण तीर्थ ते। गुरु चरण तीर्थ प्राशन, गुरु आज्ञा उच्चिष्ट भोजन। गुरु मूर्तीचे अंतरी ध्यान, गुरु मंत्र वदनी जपे सदा। गुरु सानिध्य तो काशीवास, जानवी चरणोदक निशेष। गुरु विश्वेश्वर निर्विशेष, तारक मंत्र उपदेशिता। गुरु चरण तीर्थ पडे शिरी, प्रयाग स्नान ते निर्धारी। गया गदाधर सभयांतरी, सर्वांतरी साधका। गुरु मूर्ती नित्य स्मरे, गुरु नाम जपे आदरे। गुरु आज्ञा पालक नरे, नेणिजे दुसरे गुरुविना। गुरु स्मरण मुखी राहे, तोची ब्रह्म रूप पाहे। गुरु मूर्ती ध्यानी वाहे, जैशी काहे स्वैरिणी। वर्णाश्रमा धर्मे सत्कीर्ती, वाढवावी सद्वृत्ती। अन्यत्र त्यजोनिया गुंती, सद्गुरु भक्ती करावी। अनन्य भावे गुरुसी भजता, सुलभ परमपद तत्वता। तस्मा सर्व प्रयत्ने आता, सद्गुरु नाता आराधी। गुरुमुखीचे महावाक्य बीज, गुरु भक्ती स्तव लाभे सहज। त्रैलोकी नाचे भोज, तो पूज्य होय सुरनरा। गुकार तो अज्ञान अंधकार, रुकार वर्ण तो दिनकर। स्वयं प्रकाश तेजा समोर, न राहे तिमिर क्षणभरी। प्रथम गुकार शब्द, गुणमयी मायास्पद।
रुकारतो ब्रह्मानंद करी विच्छेद मायेचा ऐसे गुरुपद श्रेष्ठ देवा दुर्लभ उत्कृष्ट गणगंधर्वादी वरिष्ठ महिमा स्पष्ट नेणती शाश्वत सर्वी सर्वदाही गुरु परते तत्व नाही काया वाचा मने पाही जीवित तेही समर्पावे म्हणून आराधावा श्री गुरु करोनी दीर्घ दंड नमस्कारू निर्लज्ज होऊन या परपारू भवसागरू तरावा आत्मदाराधिकम चैव निवेदन करोनी सर्व हा नाही जया अनुभव तयासी वाटे अभिनव वरानने जे संसार वृक्षारूढ झाले पतन नरकार्णवी पावले ते गुरुराये उद्धरिले सुखी केले निज भजनी ब्रह्मा विष्णू सदाशिव गुरु रूपे ते स्वयमेव गुरु परब्रह्म सर्वथैव गुरु गौरव न वर्णवे अज्ञान तिमिर अंध ज्ञानांजन शलाकाया प्रसिद्ध दिव्य चक्षु शुद्ध बुद्ध महानिधी दाखविला अखंड मंडलाकार जेणे व्यापिले चराचर तये पदी केले स्थिर नमस्कार या गुरुवर्या श्रुतिसार शिरोरत्न चरणांबुज परम पावन वेदांत कमलनी चिद्भानु तया नमन गुरुवर्या ज्याचे स्मरण मात्रे ज्ञान साधका होय उत्पन्न जे निज संपत्ती जाण दिदला संपूर्ण गुरुराय चैतन्य शाश्वत शांत नित्य निरंजन अच्युत नाद बिंदू कलातीत नमन प्रणिपात गुरुवर्या ज्ञान शक्ती समादृढ तत्वमाला विभूषित दृढ भुक्ती मुक्ती दाता प्रौढ सद्गुरु गूढ सुरदानी अनेक जन्मीचे सुकृत निरहंकृती निहत तरीच प्रबोध प्राप्त जरी श्री गुरु हस्त मस्तकी जगन्नाथ जगद्गुरु एक तो माझा स्वामी देशिक ममात्मा सर्वभूत व्यापक वैकुंठ नायक श्री गुरु ध्यान मूल गुरुराया पूजा मूल गुरुपाय मंत्र मूल निसंशय मोक्ष मूल गुरुकृपा सप्त सिंधू अनेक तीर्थी स्नाने पाने जे फल प्राप्ती एक बिंदू समन पवती सद्गुरु चरण तीर्थाच्या ज्ञाने विण सायुज्य पद अलभ्य लाभे अगाध सद्भक्तीने प्रबोध स्वतः सिद्ध पाविजे सद्गुरुनी परात्पर नाही नाही ओ साचार नेती शब्दे निरंतर श्रुती शास्त्रे गरजती मद अहंकार गर्वे करुनी विद्या बलान्वित होनी संसार कुहरावरती पडोनी नाना योनी भ्रमताती न मुक्त देव गणगंधर्व न मुक्त यक्ष चारणादी सर्व सद्गुरु कृपेने अपूर्व सायुज्य वैभव भाविजे ऐके वो देवी ध्यान सुख सर्वानंद प्रदायक मोह मायार्णव तारक चित सुखकारक श्री गुरु ब्रह्मानंद परम अद्भुत ज्ञान बिंदू कलातीत निरतिशय सुख सतत साक्षभूत सद्गुरु नित्य शुद्ध निराभास नित्य बोध चिदाकाश नित्यानंद स्वयं प्रकाश सद्गुरु ईश सर्वांचा हृदय कमळी सिंहासनी सद्गुरु मूर्ती चिंतावी ध्यानी श्वेतांबर दिव्य भूषणी चिद्रत्न किरणी सुशोभित आनंद मानंद कर प्रसन्न ज्ञान स्वरूप निजबोध पूर्ण भवरोग भेषज जाण सद्वैद्य चिद्गन सद्गुरु सद्गुरु परते अधिक काही आहे ऐसा पदार्थ नाही अवलोकिता दिशा दाही न दिसे तिही त्रिभुवनी प्रज्ञान बळे प्रत्योत्तर गुरुसी विवादती जे नर ते भोगिती नरक घोर यावश्चंद्र दीनमणी अरण्य निर्जल स्थानी भ्रमती ब्रह्म राक्षस होनी गुरुसी बोलती उद्धटवाणी एकवचनी सर्वदा शोभता देव ऋषी काळ सद्गुरु रक्षी न लागता पळ दीनानाथ दीनदयाळ भक्तवत्सल सद्गुरु
सद्गुरूचा शोभ होता, देव ऋषी मुनी तत्वता, रक्षिती हे दुर्वार्ता, मूर्खई सर्वता नायकती, मंत्रराज हे देवी, गुरु ही दोन्ही अक्षरे बरवी, वेदार्थ वचने जाणावी, ब्रह्म पदवी प्रत्यक्ष, श्रुती स्मृती न जाणती, गुरु भक्तीची परमप्रीती, ते संन्यासी निश्चिती, इतर दुर्मती वेशधारी, नित्य ब्रह्म निराकार, निर्गुण बोध परात्पर, तो सद्गुरु पूर्णावतार, दीपासी दीपांतर नाही जैसे, गुरु कृपा प्रसादे, निजात्म दर्शन स्वानंदे, पावनिया पूर्णपदे, पेलती दोंदे मुक्तिसी, आ ब्रह्मस्तंभ पर्यंत, स्थावर जंगमादी पंचभूत, सच्चिदानंद द्वय व्यक्त, अच्युतानंत सद्गुरु, परात्पर ध्यान, नित्यानंद सनातन, हृदयी सिंहासनी बैसवून, चित्ती चिंतन करावे, अगोचर अगम्य सर्वगत, नाम रूप विवर्जित, निशब्द जाण निभ्रांत, ब्रह्म सदोदित पार्वती, अंगुष्ट मात्र पुरुष, हृदयी ध्याता स्वप्रकाश, ते स्फूर्ती भाव विशेष, निर्विशेष पावती, ऐसे ध्यान करिता नित्य, तादृश होय सत्य सत्य, कीटकी भ्रुकुटीचे निमित्त, तद्दव झाली ते तैसी, अवलोकिता तया प्रती, सर्व संग विनिर्मुक्ती, एकाकी निस्पृहता शांती, आत्मस्थिती राहावे, सर्वज्ञ पद त्या बोलती, जेणे देही ब्रह्म होती, सदानंदे स्वरूप प्राप्ती, योगी रमती पैजे ते, उपदेश होता पार्वती, गुरु मार्गी होय मुक्ती, म्हणून करावी गुरु भक्ती, हे तुझ प्रती बोलतसे, जे मी बोलिलो तुझ, ते गुजाचे निज गुज, लोकोपकारक सहज, हे तू बुज वरानने, लौकिक कर्म ते हीन, ते कैचे आत्मज्ञान, गुरु भक्तासी समाधान, पुण्य पावन ऐकता, एवं या भक्तिभाव, श्रवणे पटणे मुक्त व्हावे, ऐसे बोलता सदाशिवे, डोलती अनुभवे गुरुभक्त, गुरु गीतेचे अक्षर एक, मंत्र राज हा सम्यक, अन्यत्र मंत्र दुःखदायक, मुख्य नायक हा मंत्र, गुरु गीता हे देवी, शुद्ध तत्व पूर्ण पदवी, भवव्याधी विनाशनी स्वभावी, स्वयमेव देवी जपेत सदा, अनंत फळे पावविती, गुरु गीता हे पार्वती, सर्व पाप विनिर्मुक्ती, दुःख दारिद्र्य नाशिनी, काल मृत्यू भय हरती, सर्व संकट नाश करती, यक्ष राक्षस प्रेत भूर्ती, निर्भय वृत्ती सर्वदा, महाव्याधी विनाशिनी, विभूती सिद्धिदायिनी, अथवा वशीकरण मोहिनी, पुण्य पावन गुरुगीता, कुश अथवा दुर्वासन, शुभ्र कंबल समसमान, एकाग्र करुनिया मन, सद्गुरु ध्यान करावे, शुक्ल शांत्यर्थ जाण, रक्तासन वशीकरण, अभिचारे कृष्ण वर्ण, पीतवर्ण धनागमी, शांत्यर्थ उत्तराभिमुख, वशीकरणा पूर्व देख, दक्षिण मार्ग उल्लेख, धनागम मुख पश्चिमे, मोहन सर्व भूतांसी, बंद मोक्ष कर विशेषी, राजा वश्य निश्चयसी, प्रिय देवांसी सर्वदा, स्तंभनकारक जप, गुण विवर्धन निर्विकल्प, दुष्कर्म नाशक अमूप, सुख स्वरूप सनातन, सर्व शांतिकर विशद, वंद्यापुत्र फलप्रद, अवैधव्य सौभाग्यप्रद, अगाध बोध जपत आहे, आयुष्य आरोग्य ऐश्वर्य, पुत्र पौत्र धैर्योदार्य, विधवा जपता परमाश्चर्य, मोक्ष ऐश्वर्य पावती, अवैधव्याची कामना, धरित पूर्ण होय वासना, सर्व दुःख भय विघ्ना, पासोणी सुजाणा सोडवी, सर्व बाधा प्रशमनी प्रत्यक्ष, धर्मार्थ काम मोक्ष, जे चिंतिले तो पक्ष, गुरुदास दक्ष पावती, कामी कामधेनु गाय, कल्पिती तया कल्पतरु होय, चिंतिती त्या चिंतामणिमय, मंगलमय सर्वांशी,
गाणपत्य शक्ती सौर शैव वैष्णव गुरु किंकर सिद्धी पावती सत्वर सत्य सत्य वरानने संसार मूल नाशार्थ भवबंध पाश निवृत्त गुरु गीता स्नाने सुस्नात शुचिर्भूत सर्वदा आसनी शैनी गमनागमनी अश्वगजत्वायानी जागृती सुषुप्ती स्वप्नी पडता होय ज्ञान गुरुगीता पडता भक्त सर्वदा तो जीवन मुक्त त्याच्या दर्शने पुनीत पुनर्जन्म न होत प्राणिया अनेक उदके समुद्र उदरी नाना वर्णा धेनु शिरशिरी अभिन्न रूपे निर्धारी सर्वांतरी एकची घटाकाश मठाकाश उपाधी भेदे भिन्न वेश महदाकाश निर्विशेष द्वैताचा लेश नाडळे भिन्न भिन्न प्रकृती कर्मवेशे दिसती आकृती घेऊनी जीवपणाची बुंथी विविध भासती नामरूपे या स्वानुभवे गुरुभक्त वर्तती ते जीवन मुक्त गुरुरूप ते वेदोक्त जे का विरक्त सर्वस्वे अनन्य भावे गुरुगीता जपता सर्व सिद्धी तत्वता मुक्तिदायक जगन्माथा संशय सवथा न धरी तू सत्य सत्य हे वर्म मी बोलिलो सर्व धर्म नाही गुरु गीते सम तत्व परम सद्गुरु एक देव एक जप एक निष्ठा परम तप सद्गुरु परब्रह्म स्वरूप निर्विकल्प कल्पतरु माता धन्य पिता धन्य याती कुलवंश धन्य धन्य वसुधा देवी धन्य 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 गुरुगीता गुरुपुत्र अपंडित जरी मूर्ख तो सुनिश्चित त्याचे सर्व कार्य सिद्ध होत हा सिद्धांत वेदवचनी आकल्प जन्म कोडी एकाग्र मने जपता प्रौढी तयाची हे फळ जोडी गुरुसी अर्धगडी विमुख नोहे ब्रह्मादिक देव समर्थ त्रिभुवनी वंदे यथार्थ गुरुचरणा वेगळे व्यर्थ अन्य तीर्थ निरर्थक सर्व तीर्थात तीर्थश्रेष्ठ श्री गुरुचरणांगुष्ट निवारी संसार कष्ट पूर्वी अभिष्ट इच्छिले हे रहस्य तुझ पुढे म्या कतिले निज निवाडे माझे निज तत्व गोडे करुणी वाडे कोडे दाखविले मुख्य गणेशादी वैष्णव यक्ष किन्नर गणगंधर्व तयांसई सर्व थैव हे अपूर्व नवदेमी अभक्त वंचक धूर्त पाखांडी नास्तिक दुर्वृत्त तयासी बोलणे अनुचित हा गुह्यार्थ पै माझा सर्व शास्त्रांचे मथित सर्व वेदांत संमत सर्व स्तोत्रांचा सिद्धांत मूर्तिमंत गुरुगीता सकल भुवने सृष्टी पाहता व्यष्टी समष्टी मोक्ष मार्ग हा दृष्टी चरणांगुष्टी सद्गुरुच्या उत्तरखंडी स्कंद पुराणी ईश्वर पार्वती संवादवाणी गुरुगीता ऐकता श्रवणी विश्वतारणी चिदगंगा ही गुरुगीता नित्य पडे तया साकडे कवण पडे तत्काळ मोक्षद्वार उघडे ऐक्य गडे शिवस्वरूपी ही न म्हणावी प्राकृत वाणी केवळ स्वात्मसुखाची खाणी सर्व पूर्वी शिराणी जैसा वासरमणी तमनाशी श्रोतया वक्तया विद्वज्जना अनन्य भावे विज्ञापना न्यून पूर्ण न आणिता मना क्षमा दिनावरी कीजे ही गुरुगीतेची टीका न म्हणावी जे पुण्य श्लोका पद पदार्थ पाहता निका दृष्टी साधका दिसेना आवडीची जाती वेडी वाचे आले ते बडबडी मूळ ग्रंथ कडो विकडी न पाहता तातडी म्या केली नाही व्याकरणी अभिनिवेश नाही संस्कृती प्रवेश धीटपणे लिहिता दोष गमला विशेष मनाते परिसलगी केली पायासवे ते पंडित जनी उपसहावे उपेक्षा न करुनी सर्व भावे अवधान द्यावे दयालुत्वे विकृती नाम संवत्सरी भाद्रपद मासी भृगुवारी वद्य चतुर्थी निरातिरी ग्रंथ केला समाप्त आनंद संप्रदाय वंशोद्भव माध्यम दिनशाखा अभिनव
गुरुगीतेचा अनुभव हृदयी स्वयमेव प्रगटला. सहज पूर्ण निजानंदे रंगला तो साधू वृंदे. श्रवण करावा स्वच्छंदे ग्रंथ निर्द्वंद्व गुरुगीता. इति श्री गुरुगीता संपूर्णमस्तु. शुभम भवतु. ज्या संगतीनेच विराग झाला, मनोदरीचा जडभाग गेला. साक्षात परात्मा मज भेटविला. विसरू कसा मी गुरुपादुकाला. सद्योग पंते घर्याणी येले. अंगेच माते परब्रह्म केले. अखंड तो बोधरवी उदेला. विसरू कसा मी गुरुपादुकाला. चराचरी व्यापकता जयाची. अखंड भेटी मजला तयाची. परमपदी संगम पूर्ण झाला. विसरू कसा मी गुरुपादुकाला. जो सर्वदा गुप्त जनात वागे. प्रसन्न भक्ता निज बोध सांगे. सद्भक्ती भावा करिता भुकेला. विसरू कसा मी गुरुपादुकाला. अनंत माझे अपराध कोटी. नाणी मनी घालून सर्व पोटी. प्रबोध करिता श्रम फार झाला. विसरू कसा मी गुरुपादुकाला. काही मला सेवनहीन झाले. तथापि तेणे मज उद्धरिले. आता तरी अर्पिन प्राण त्याला. विसरू कसा मी गुरुपादुकाला. माझ्या अहंभाव असे शरीरी. तथापि तो सद्गुरु अंगीकारी. नाही मनी अल्प विकार झाला. विसरू कसा मी गुरुपादुकाला. आता कसा मी उपकार फेडू. हा देह ओवाळून दूर सोडू. म्या एक भावे प्रणिपात केला. विसरू कसा मी गुरुपादुकाला. जया वर्णिता वर्णिता वेदवाणी. म्हणे नेती नेती तिला जे दुरुनी. नवे अंत ना पार ज्याच्या रूपाला. विसरू कसा मी गुरुपादुकाला. जो साधूच्या अंकित जीव झाला. त्याचा असे भार निरंजनाला. नारायणाचा भ्रम दूर केला. विसरू कसा मी गुरुपादुकाला. विसरू कसा मी गुरुपादुकाला. विसरू कसा मी गुरुपादुकाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.